हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू पूर्णिमास किचन। आज आपण पाहणार आहोत शिमला मिरची भाजी। प्रथम कढईमध्ये मी तेल गरम करून घेतलेलं आहे आणि आता आपण शिमला मिर्च आणि कांदा त्यामध्ये तळून घ्यायचा आहे। थोडं मीठ टाकायचं आणि छान तेलामध्ये परतून घ्यायचं। हे छान 5 ते 7 मिनिटं परतून झालेले आता काढून घ्यायचं आपण। आपण त्याच तेलामध्ये 1 चमचा जिरे टाकायचे, जिरे भाजल्यानंतर त्यामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा टाकायचा आणि कांदा छान भाजून घ्यायचा आहे। कांदा आपला भाजून झालेला आहे, त्यामध्ये 2 ते 3 चमचे बेसन पीठ टाकायचे, ते छान भाजून घ्यायचे। आपलं बेसन छान भाजून झाल्यानंतर त्याच्यामध्ये बारीक चिरलेले टोमॅटो टाकायचे आणि हे मिश्रण एकदम छान भाजून घ्यायचे। आपला कांदा, टोमॅटो आणि बेसन पीठ चांगलं भाजून झालेलं आहे, त्यामध्ये 2 चमचे आलं लसूण पेस्ट टाकायचे, छान मिक्स करायचे। त्यानंतर त्यामध्ये 2 चमचे लाल तिखट टाकायचे, अर्धा चमचा हळद, 1 चमचा जिरे पावडर, 1 चमचा धने पावडर आणि हे सर्व मिक्स करून घ्यायचे। आपले सर्व मसाले भाजून झाले, आता त्यामध्ये हे फेटलेलं 1 वाटी दही आहे ते टाकून घ्यायचे आणि मिक्स करून घ्यायचे। छान मिक्स करून घ्यायचंय, त्यामुळे याला थोडंसं पातळ स्वरूप आहे, पाण्याचं स्वरूप आहे, थोडंसं पातळ होईल। आपलं हे सर्व छान भाजून झालंय, आता त्यामध्ये अर्धा ग्लास पाणी घालून घ्यायचंय आणि 7 ते 8 मिनिट झाकून ठेवायचं। आपण हे झाकण काढून घ्यायचंय। आपले हे आतलं सर्व टमाटा, कांदा छान शिजून झालेला आहे, त्यामध्ये जे आपण शिमला मिर्च आणि कांदा तळून घेतलं होतं ते टाकायचंय।
आणि ह्याला आणखीन 5-1 मिनिटं बारीक गॅसवर कढू द्यायचं. आपली भाजी झालेली आहे. सगळ्यात शेवटी अर्धा चमचा गरम मसाला टाकायचा आहे आणि थोडं चवीनुसार मीठ, कारण आपण आधी थोडं मीठ घातलेलं आहे. आणि हे सर्व मिक्स करून घ्यायचंय. आता आपली भाजी तयार आहे, ती आपण काढून घेऊया. आपली शिमला मिरची भाजी तयार झाली आहे. माझी रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. थँक्यू.